येस, भूमिका माताजी, थँक्यू. अलर्ट आहात तुम्ही सगळेजणी. धन्यवाद लीना माताजी. तर या 3 गुणांनी बद्ध झालेल्या आत्म्याला कशा प्रकारे गुणातीत, या गुणांच्या पलीकडे जी भगवंतांची शक्ती आहे, जो परमात्म्याचा स्वभाव आहे, जो मूळ तुमचा अध्यात्म स्वभाव आहे, जो पावसाचा थेंब खाली येण्या अगोदर इतका स्वच्छ असतो, निर्मळ असतो, तसा हा आपला आत्मा, तसा हे ब्रह्म आहे. आणि म्हणूनच याला कशा प्रकारे आपल्याला आध्यात्मिक मार्गावरती प्रगत करायचंय, उन्नत करायचंय, हे आपण जाणलेलं आहे. आणि म्हणूनच या गुणातीत जायचा प्रयत्न करायचा आहे. मग आज आपण या पुरुषोत्तम योगामध्ये बघतोय की भोक्तारम यज्ञ तपसाम, जो उच्च भोग आहे, जो आपण 13व्या अध्यायातही त्याचं बघितलं की ब्रह्म म्हणजे काय आहे आणि पुरुष म्हणजे काय आहे. मग हा पुरुष पौरुषम, मग हा पौरुष, हा पुरुष भोक्ता आहे. आणि हा सर्वोच्च भोक्ता कोण आहे, या भगवंताला आपल्याला अजूनही जाणायचंय. कशा प्रकारे जाणायचंय, मग या भौतिक आणि आध्यात्मिक जगाचं कुठेतरी कशा प्रकारे फरक जाणवून दिला याच्यातनं पण खूप सुंदर वर्णन केलेलं आहे. खूप सुंदर अशा त्या वृक्षाशी याचं वर्णन केलेलं आहे आणि खूप सुंदर असा हा अध्याय आपण आज बघणार आहोत. तर याचं नावच पुरुषोत्तम योग आहे. आणि आपण पहिल्या या 5 श्लोकांमध्ये बघणार आहोत की कशा प्रकारे मग या भौतिक जगापासून, जे आपण म्हटलं की अलिप्तता, कुठेतरी ह्या परमात्म्याला जाणायचं, मग या बद्ध जीवाला कशा प्रकारे भौतिक जगातून सुटका करून घ्यायची, आणि मग ती सुटका करून घेण्यासाठी कशा प्रकारे तो स्वतःला या मार्गावर मार्गस्थ करतो आहे. हरे कृष्ण. काही आवाज येत आहे? काळजी घ्यावी प्लीज. आणि मग त्याचं स्थलांतर, आपण याच मार्गाने पुढे स्थलांतर कशा प्रकारे तो स्वतःला भगवंताला जाणून मग या भौतिक जीवातून कशा प्रकारे बद्ध जीवाला स्वतःला आध्यात्मिक मार्गावर घालणारे, मग कशा कृष्ण कुठे कुठे, ज्या कृष्णांनी, ज्या भगवंतांनी 10व्या अध्यायामध्ये सर्व विभूतींचं वर्णन केलेलं आहे की कुठे कुठे भगवंताला बघू शकता. आणि मग कशा प्रकारे 13व्या अध्यायातही आपण बघितलं की कुठल्या कुठल्या कोशांमध्ये या परमात्म्याला, या जेव्हा आपण क्षेत्रज्ञाला जाणतो, हा क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा आणि परमात्मा, हा परमात्मा जो वसलेला आहे मग ज्या अन्नमय कोशामध्ये, प्राणमय कोशामध्ये आणि आपल्या मनोमय कोशामध्ये, आणि अशा प्रकारे जो सर्व या कोशांमध्ये बसलेला आहे, त्याला आपल्याला आनंदमय कोशामध्ये आपल्याला स्थलांतरित करायचंय. आणि म्हणूनच ह्या भगवंतांना आजही भगवंत सांगतायत या अध्यायातून की कुठे कुठे तू मला बघू शकतोस आणि कशा प्रकारे हे ज्ञान तू मिळवू शकतोस. आणि मग या वेदांत सूत्राला कुठेतरी जाणायचंय. या वेदांताला म्हणजे वेदांचा अभ्यास, जो आपण म्हटलं, कालही म्हटलं की ऋषींनी सुद्धा या वेदांतातून, या शास्त्रातून जे लिहून ठेवलेलं आहे, आणि जे आपण काल सुरुवातीला अध्यायाला बघितलं की कशा प्रकारे ऋषभदेवांच्या त्या 9 पुत्रांनी, त्या देवेंद्रांनी कशा प्रकारे ते काय म्हणतात ना त्याला, परफेक्ट नॉलेज, की कशा प्रकारे त्या ऍब्सोल्यूट ट्रूथ म्हणजे जे परम सत्य, त्या परम सत्याला जाणलेलं आहे. आणि त्यांना कुठेतरी भगवंतांची प्राप्ती झालेली आहे. आणि त्यांच्यामध्ये तो अंश, ज्या परमात्म्याचा अंश हा प्रत्येकामध्ये आहे, त्यांनाच त्याच्या मार्गावरती नेण्याला आणि तो प्राप्त करण्यासाठी कुठेतरी या गोष्टींना जाणून घ्यायचंय, हे ज्ञान जाणून घ्यायचंय. आणि याच वेदांत सूत्राला आज आपण जाणणार आहोत. ठीक आहे. श्री भगवानुवाच ऊर्ध्वमूलमधः शाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, असा एक शाश्वत वटवृक्ष आहे ज्याचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहेत आणि पाने वैदिक मंत्र आहेत. जो या वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मग अशा या वटवृक्षाशी, या ऊर्ध्व मूल मध शाखम, या वडाच्या, या पवित्र अशा झाडाशी आज आपल्याला जाणायचंय की भगवंत म्हणतात एक हा शाश्वत वटवृक्ष आहे, ज्याला आध्यात्मिक स्वरूप आहे, ज्याचं महत्व, आध्यात्मिक महत्व कशा प्रकारे आहे त्याला, ज्याचं मूळ वर आहे. बघा या वृक्षाची कशा प्रकारे वर्णन केलेलं आहे, ज्याचं मूळ वर आहे, शाखा खाली आहेत, पाने ही वैदिक मंत्र आहेत. जो या वृक्षाला जाणतो तो या वेदांना जाणतो. मग या वृक्षाला आपल्याला जाणून घ्यायचंय. या
त्या वृक्षाशी कुठेतरी या भौतिक जगताशी तुलना केलेली आहे. आणि या वृक्षाला कशा प्रकारे तुलना केलेली आहे हे जाणून घ्या पुढे जाऊन, की मग या वटवृक्षाला जाणायचंय ज्याची पानं म्हणजे या वैदिक मंत्र आहेत, ज्याच्या पानांमध्ये ज्याच्या फांद्या म्हणजे सुद्धा या वेदांचा एक भाग आहे, आपण ज्याच्या फांद्या ज्याच्या ज्याची मुळं सुद्धा कशा प्रकारे वेदांचं महत्व सांगतायत अशा प्रकारे या आध्यात्मिक महत्व असलेल्या वृक्षाला आपल्याला जाणून घ्यायचंय. आणि मग या वृक्षाचं प्रतिबिंब बघा कशा प्रकारे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. स्लाइड नाही आली माताजी. नाही आली तुम्हाला दिसत नाहीये? आता दिसतंय. आता दिसतंय. हरे कृष्ण. या वृक्षांच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत. ज्याच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत, या वृक्षाची मुळे खालीही पसरलेली आहेत आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्माशी बांधली गेली आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक मिनिट. तर कशा प्रकारे या वृक्षांच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा. मग असा वृक्ष दिसेल का हो तुम्हाला? मला जरा सांगा की तुम्हाला असा वृक्ष कुठे दिसेल का की ज्याची मुळं खाली आहे, ज्याच्या फांद्या खाली गेलेल्या आहेत आणि ज्याची मूळ वरती आहे, ऊर्ध्व मूल मनशाखम, असा वृक्ष तुम्हाला कुठे दिसेल? असा वृक्ष अस्तित्वात आहे का हो? पाण्यामध्ये. कुठे दिसेल? वडाचं झाड. वडाचं झाड. पण ते कुठे दिसेल माताजी? पाण्यामध्ये. येस, बरोबर माताजी. खूप छान, खूप छान. तर हेच जाणून घ्यायचंय. आणि म्हणूनच असा वृक्ष हा कुठेही अस्तित्वात नसेल, पण तो कुठे अस्तित्वात असेल तर एखाद्या पाण्याच्या जवळ असलेल्या एखाद्या जलाशया ठिकाणी. आणि या जलाशयामध्ये याचं जे प्रतिबिंब आहे, हे प्रतिबिंब हे म्हणजे भौतिक जग आहे. आणि म्हणून या वटवृक्षाला, ज्याला या आध्यात्मिक त्याचं महत्व आहे, या वटवृक्षाचं प्रतिबिंब हे भौतिक जग आहे. आणि म्हणूनच आपण ही जी स्लाइड बघतो आहे आधीची, त्याच्यामध्ये आपण जाणणार आहोत की कशा प्रकारे हे फांद्या. हरे कृष्ण. येस. वडाचं झाड का? मग कुठलं पण झाड पाण्यामध्ये प्रतिबिंबित दिसतंय ना? नाही माताजी, मी तुम्हाला सांगते याचं. मला आपण शेवटी घेऊया. मी सगळ्यांना आत्ता तरी म्यूट करतेय. कारण काय की मी तुम्हाला याचं महत्व सांगेन. आणि म्हणूनच याला की मी पुन्हा सुरुवात करतानाच म्हटलंय की का वडाचं झाड. त्याला वेदांचं महत्व. आपण वडाच्या झाडाची पूजा पण करतो माताजी, पण याला वेदांचं जे महत्व आहे, मी याचं तुम्हाला सविस्तर उत्तर शेवटी देते. आता मी याच्यावर वेळ नाही घालवत. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. मी आत्ता सर्वांना म्यूट करते, कारण मला आत्ता थोडासा वेळ द्या, म्हणजे आपण अध्याय पूर्ण लिंक मध्ये संपवूया. तर याला वेदांचं वडाचं झाड का, याचं निश्चित मी कारण सांगेन तुम्हाला. आणि मग या वडाच्या झाडाचं जे महत्व की त्याच्या फांद्या म्हणजे कशा प्रकारे हे वेदांचे मंत्र आहेत, ज्याची पानं ही वेदांचे मंत्र आहेत आणि कशा प्रकारे या फांद्या पसरलेल्या आहेत. मग या फांद्या ज्या पसरलेल्या आहेत त्या खाली पसरलेल्या आहेत. मग तुम्ही बघता आहात की या फांद्या खाली पसरलेल्या ज्या आहेत त्या फांद्या म्हणजे कुठेतरी या ग्रहांचं वर्णन केलेलं आहे की कशा प्रकारे मनुष्य या भौतिक जगामध्ये जखडलेला आहे. आणि मग या भौतिक की ज्याची पानं ही वैदिक मंत्र म्हटलं आणि ज्याच्यामध्ये मुळं, आणि याची मुळं जी खाली आपल्याला दिसत आहेत किंवा फांद्या ज्या दिसत आहेत, तर त्याच्यामध्ये बघा तुम्ही वडाच्या झाडामध्ये कशा प्रकारे त्याच्या पारंब्या पण लटकत असतात. आणि मग सगळं कशा एका प्रकारे आपण बघतो आहे की त्याचं प्रतिबिंब. आणि मग कुठेतरी हे खालच्या ग्रहांपासून त्याची सुरुवात होते. मग हे जे खालचे ग्रह आहेत जे कुठेतरी पशु योनीमध्ये जातात, मग हे मध्य पृथ्वीचे काही ग्रह आहेत आणि त्याच्या वरती जे ग्रह आहेत ते सर्व उच्च ग्रहांमध्ये मनुष्य जातो. मग हा मनुष्य कशा प्रकारे तर स्वतःच्या कुठेतरी पुण्य कर्मानी, कुठेतरी त्या पवित्र कर्मांनी हे सगळं आपण बघितलंय की कशा प्रकारे हा चांगला सात्विक गुणातला मनुष्य हा कुठे जातो तर तो उच्च ग्रहांची प्राप्ती करतो. कशा प्रकारे जो राजसिकतेमध्ये असतो, जो आकांक्षेमध्ये, जो या सगळ्या वासनांमध्ये अडकलेला आहे, असा हा वासनांमध्ये अडकलेला माणूस हा पृथ्वी ग्रहाची प्राप्ती करतो. आणि मग जो वाईट कृत्य करतो आहे, जो अतिशय घृणास्पद अशी वाईट कृत्य करतो आहे, ते आपण बघतो ते सगळे बघा इम्पायस,
म्हणजे कुठेतरी हे अशुद्ध कामं केली जात आहेत आणि फक्त कुठेतरी यांना पशूंचा म्हणजे खालच्या या नरक यातना भोगायला लागतील आणि म्हणून या सगळ्या इम्पायस म्हणजे अपवित्र गोष्टी या मनुष्याला खालच्या योनीमध्ये ढकलतायत आणि कुठेतरी हा पृथ्वी लोक दिसतोय आपल्याला की ज्याच्यामध्ये वासनांमध्ये मनुष्य अडकलाय, सेन्स ग्रॅटिफिकेशन, कुठेतरी त्या वासना आहेत, कुठेतरी काम, मोक्ष, अर्थ या सगळ्यांमध्ये या फांद्या अडकलेल्या आहेत आणि म्हणूनच या बद्ध जीवाने कुठेतरी या सगळ्या गोष्टींमध्ये स्वतःला अडकवून घेतलेलं आहे आणि हे कशामुळे, तर हे रिफ्लेक्शन, हे प्रतिबिंब कशामुळे आहे, हे कशामुळे, तर त्या इच्छेमुळे. जे मी तुम्हाला कालच्याही अध्यायात समजावलंय, परवाच्याही अध्यायात आपण बघितलं की कुठेतरी या इच्छा या मनुष्याला या योनींमध्ये प्रवेश करायला लावतात आणि म्हणूनच हा मनुष्य एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर, दुसऱ्या फांदीवरून तिसऱ्या फांदीवर असा उड्या मारत चाललेला आहे. त्याला कुठेतरी सात्विकता आणायची आहे मनामध्ये, पण तो कुठेतरी जखडलेला आहे, कुठेतरी बद्ध झालेला आहे त्या सर्व भौतिक प्रकृतीमध्ये आणि जर त्याला त्या भौतिक प्रकृतीतून कुठेतरी बाहेर यायचं असेल तर त्यांनी काय करायचं आहे हेच आपल्याला आता जाणून घ्यायचंय. म्हणून या वृक्षाला नीट जाणून घ्या की कशा प्रकारे या वृक्षाची रचना केलेली आहे आणि असा वृक्ष म्हणजे फक्त आध्यात्मिक जगाचं प्रतिबिंब असू शकतं की जे प्रतिबिंब म्हणजेच या पंध्या खाली असू शकतात. कारण कुठलाही वृक्ष आपण मुळात असा बघत नाही हो की ज्याच्या फांद्या खाली सगळ्या पसरलेल्या आहेत आणि मुळं वरती गेलेली आहेत. असा वृक्ष फक्त त्या प्रतिबिंबामध्ये दिसू शकतो. म्हणून हे जाणून घ्यायचा प्रयत्न करा आणि मग आपल्याला काय करायचं आहे, तर या वृक्षाच्या त्रिगुणांनी, तर या वृक्षाचं पालन पोषण, एरवी बघा मुळांना पाणी घातलं की त्या वृक्षाची वाढ होत असते, पण या भौतिक वृक्षाची वाढ कशाने होतीये, तर त्यांनी या त्रैगुणांनी होतीये. या त्रैगुणांच्या प्रभावाखाली तो बद्ध झालेला आहे आणि म्हणून या वृक्षांच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत. यांच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय, कुठेतरी वासना आहेत, त्याच्या ज्या डहाळ्या आहेत त्या कुठेतरी तुम्हाला इंद्रिय विषयांना बांधून ठेवतायत. मुळं सुद्धा खाली पसरलेली आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्माशी बांधली गेलेली आहे. अशा प्रकारे हा पसरलेला वृक्ष आहे. कुठेतरी ती मुळं जी वरती पसरलेली दिसतायत ती सर्व त्या सकाम कर्माशी, कुठेतरी त्या आकांक्षांशी, वासनांमध्ये कुठेतरी बांधली गेलेली आहेत, कर्मांशी बांधली गेलेली आहेत आणि म्हणूनच आपल्याला हे जाणायचंय बघा की या एरो वरून हे दाखवलेलं आहे की हा वृक्ष आहे, हा वटवृक्ष आहे आणि हा वटवृक्षाचं हे प्रतिबिंब आहे. हे प्रतिबिंब कशा प्रकारे या गोष्टींना इंग्लिशमध्ये आहे, मी तुम्हाला याचं मराठीत ट्रान्सलेट करून निश्चित पाठवू शकेन की कशा प्रकारे हा बद्ध जीव या सर्व गोष्टींमध्ये अडकलेला आहे आणि मग काय करायचंय, ज्याच्यासाठी द ओनली वे ऑफ दॅट ट्री, म्हणजे या गोष्टीतनं बाहेर पडण्यासाठी काय करायचंय, या बद्ध भौतिक जगातून बाहेर पडण्यासाठी या मनुष्याला काय करायचंय, तर त्याला त्या मुळांसकट कापून टाकायचंय. त्यांनी ती मुळं कापल्याशिवाय, मग आपण म्हणतो की गवताचं बघा की झाडाचं सुद्धा, झाडाचं वरती छाटून छाटून टाकलं तर ती पुन्हा उगवत असतात, पुन्हा त्याची वाढ होत असते, पण जेव्हा ते मुळापासूनच कुठेतरी कापलं जातं तेव्हा त्याची वाढ कुठेतरी खुंटते आणि म्हणूनच या भौतिक बद्ध जगातून कुठेतरी अनासक्त व्हायचं असेल, कुठेतरी दूर व्हायचं असेल तर त्याला कापणं हे गरजेचं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या वृक्षाचे वास्तविक रूप या जगतात अनुभवता येत नाही. याचा आदी अंत आधार कोणीही जाणू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या या वृक्षाला निश्चयाने अनासक्ती रूपी शस्त्राद्वारे छेदून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे त्या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, धन्यवाद. बघा या सगळ्या शाखा कशा प्रकारे डहाळ्या या सगळं पसरलेलं आहे आणि म्हणूनच या बद्ध जीवाला त्यांनी त्या वासना, मोह, जे आपण ह्या आधीच्या स्लाइडमध्ये बघितलं की कशा प्रकारे, ह्या स्लाइडमध्ये आपण बघितलंय की कशा प्रकारे मनुष्य या योनीमध्ये स्वतःला जखडून घेतो आहे आणि कशा प्रकारे या इच्छांद्वारे बघा आणि इच्छांद्वारे कुठेतरी त्याने स्वतःला अडकवून घेतलेला आहे. मग याच्यातनं मुक्तीचा मार्ग कसा आहे, तर त्या मुक्तीचा मार्ग म्हणजे कुठेतरी त्याला छाटून टाकलं पाहिजे आणि कुठेतरी या वृक्षाचं वास्तविक रूप या जगतामध्ये, म्हणजे जे वास्तविक रूप जे आहे या वृक्षाचं, जे माताजी म्हणाल्या की वडाचं झाड का, की ज्याचं आध्यात्मिक रूप आहे, जे आध्यात्मिक या मूळ झाडाचं आहे, ते आध्यात्मिक रूप या भौतिक जगामध्ये नुसतंच अनुभवता येणार नाही, तर याचा आदी अंत आणि आधार कोणीही
जाणू शकत नाही. आणि म्हणूनच याच्या फांद्या कुठे पसरलेल्या आहेत, डहाळ्या कुठे गेलेल्या आहेत, त्याचं मूळ कुठे आहे आणि त्याचं खोड कुठे आहे, या सगळ्या गोष्टी जर जाणायच्या असेल, पण मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या या वृक्षाला निश्चितपणे कशा प्रकारे तर अनासक्तीद्वारे तो या आध्यात्मिक जगाला निश्चित जाणू शकतो. पण परंतु त्या वृक्षाच्या बद्धतेमध्येच नाही, तर त्याने कुठेतरी ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा जो आपण प्रारंभ बघितलाय, की ज्या सगळ्या गोष्टीचा कालच्या अध्यायामध्ये आपण बघितलं, की ज्याचं बीज हे पिता, ज्यांचं बीज ज्या पित्याने हे बीज दिलेलं आहे, ज्या भौतिक प्रकृती ही जी माता आहे, या बीजाने या भौतिक प्रकृतीमध्ये बीज देऊन सर्व उत्पत्ती केलेली आहे सर्व जगाची. आणि म्हणूनच हे जाणायचं आहे की या सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार कुठेतरी झाला आहे, या परम पुरुषाला कुठेतरी जाणून घ्यायचं आहे. हे निश्चितपणे जाणण्याचा प्रयत्न करा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण लीना माताजी. हरे कृष्ण माताजी. हा हरे वाचते मी. कृष्ण. हरकत नाही. हा. न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः हा श्लोक यद्गत्वा न येस यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. त्या माझ्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करीत नाही. ते ज्या धामाला पोहोचतात ते पुन्हा या भौतिक जगतात परत येत नाहीत. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तर बघा, मग न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. माझ्या धामाला जो गोलोकाला पोहोचतो आहे तिथे कसं आहे हो, या भौतिक जगामध्ये सगळा अंधकार आहे कुठेतरी. या अंधकारामध्ये कुठेतरी ऊर्जाला कोण देत आहे, कुठेतरी प्रकाश कोण देत आहे, तर त्याच्यासाठी या सूर्य चंद्रांची आवश्यकता आहे. आणि म्हणूनच हे सूर्य चंद्र या भौतिक जगामध्ये आहेत, जे सर्व विश्वाला कुठेतरी प्रकाश देत आहेत. परंतु माझ्या या धामामध्ये काय आहे हो, भगवंत प्रत्यक्ष सूर्य चंद्र आहेत आणि तिथे इतका प्रकाश आहे भगवंतांमुळे की पुन्हा याला प्रकाशित करायला कुठल्याही सूर्य, चंद्र आणि वीज लागत नाही. आणि म्हणूनच जे या धामाला पोहोचतात ते पुन्हा या भौतिक जगतामध्ये परतून येत नाही. जो या पृथ्वी लोकावरून या गोलोकाकडे कशा प्रकारे धाव घेतोय, की भगवंत वाट बघतायत की तू चुकीच्या ठिकाणी आहेस आत्ता, आणि म्हणूनच कुठेतरी तू जेव्हा ही मुळं हिच्यातनं अनासक्ती घेशील तेव्हाच कुठेतरी तू माझ्या धामाला पोहोचू शकशील. हरे कृष्ण. ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः मम षष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. बद्ध जीवनामुळे ते मनासहित 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष करीत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आता मी सगळ्यांना जरा अनम्यूट ठेवते. तर असा हा बद्ध जगातील जीव भगवंत जाणतायत. मग कशा प्रकारे मन, इंद्रिय आणि बुद्धी या सर्व गोष्टींमध्ये मग तो जखडला गेलाय. तो कशामध्ये हो, की जे बाह्य शरीर आहेच, की जे पृथ्वी, आप, वायू, जल आणि अग्नी यांनी बनलेलं आहे, आणि कुठेतरी जी त्याची ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय आणि त्याचं मन, बुद्धी आणि त्याचा जो खोटा अहंकार आहे, या सर्वांसहित कुठेतरी तो झगडतोय या भौतिक जगामध्ये. दिसतंय बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश, हा परमात्म्याचा अंश आहे. परंतु जो परमात्म्याला अजून जाणू शकत नाही, म्हणूनच भगवंत सांगतात मी सर्वांना जाणलेलं आहे, मी सर्वांच्या ठाई आहे, परंतु माझ्या ठाई कोणी नाही, म्हणजे मला अजून कोणी जाणलेलं नाहीये. आणि म्हणूनच या भगवंताला जे जाणतायत तेच त्या परमात्म्याचा स्वभाव प्राप्त करू शकतात. आणि हे माझे सनातन अंश आहेत. आणि बद्ध जीवनामुळे कुठेतरी हे जे अंश, जे आपण म्हटलं का की पावसाचा थेंब हा अतिशय निर्मळ असतो, पवित्र, शुद्ध असतो आणि अगदी क्लिअर, ट्रान्सपरंट आणि स्वच्छ असतो, पण तो कुठेतरी जेव्हा त्या मातीमध्ये मिसळतो त्याच प्रकारे हा जीव जेव्हा या भौतिक जगामध्ये
मिसळला जातो तेव्हा तो कुठेतरी त्या मायेच्या बंधनाखाली आलेला आहे. आणि म्हणूनच या बद्ध जीवनामुळे तो कुठेतरी संघर्ष करतोय. बघा, कुठेतरी या ठिणग्या आपल्याला दिसतात ना, आणि या ठिणग्या कशा प्रकारे उडतायत, कारण कुठेतरी हा बद्ध जीव संघर्ष करतो या इंद्रियांबरोबर, कुठेतरी स्वतःला या जगामध्ये अस्तित्व शोधण्यासाठी. आणि मग त्याची कुठेतरी धडपड चालू आहे, कुठेतरी वासना आहेत, आकांक्षा आहेत, इच्छा आहेत, ज्या फक्त इंद्रिय विषयांशी निगडीत आहेत. शरीरं यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीत्वैतानि संयाति वायुर्गंधानि वाशयात्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. ज्याप्रमाणे वायू आपल्या बरोबर गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगातील जीव आपल्या बरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरता पहिल्या देहाचा त्याग करतो. हरे कृष्णा. हरे कृष्ण. कशा प्रकारे या 84 योनीतून जन्म घेतला जातो. जसं मी म्हटलं, त्या झाडाचं उदाहरण की ज्याच्या फांद्यांवरून एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर हॉपिंग चाललंय, हो, उड्या मारणं चाललंय. कारण कुठेतरी बद्ध अडकलाय ना जीव अजून त्या भौतिक जगामध्ये. आणि म्हणूनच ज्याप्रमाणे वायू आपल्याबरोबर तो गंध घेऊन जातो, की बघा आपल्याला त्या वाऱ्याबरोबर तो गंध नेला जातो, त्याचप्रमाणे या भौतिक जगातील जीव एका देहातील, म्हणजे एखाद्या जन्मी तो जर कुत्रा असेल तर तो भू भू भुंकणार, दुसऱ्या जन्मी तर त्याला मांजर झाला तर तो म्याव म्याव करणार. म्हणजे त्या प्रकारचा आपल्या बरोबर जीवनातील विविध संकल्पना, की मग तो ते जे असतं ते थोड्या वेळाने कसा तो गंध विरून जातो बघा, तसा तो देह नश्वर झाल्यानंतर तिथून तो दुसऱ्या देहामध्ये देहाची प्राप्ती करतो. आणि म्हणूनच या संकल्पनेतूनच की कशा प्रकारे तो एका देहातील संकल्पना तिथे टाकून दुसऱ्या देहामध्ये दुसऱ्या देहाची प्राप्ती करतो. अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो, पुन्हा दुसरं शरीर धारण करता पहिल्या देहाचा त्याग करतो. जे आपण दुसऱ्या अध्यायापासून बघितलं, देहांतिर कशा प्रकारे हा देह म्हणजे अगदी जन्मापासून ते वृद्धावस्थेपर्यंत तो आत्मा प्रवास करतोय त्या देहातून. आणि मग जेव्हा कुठेतरी त्याला कळतं आहे की ह्या देहाचा आता सगळ्या संकल्पना या देहाला सोडायचंय, आणि मग तो पुन्हा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो आहे, मग त्याच्याशी काय अटॅच्ड आहे, कुठेतरी त्या संकल्पना फक्त, म्हणजे त्या जीवाशी अटॅच, की फक्त त्या तेवढ्या तात्पुरत्या काळापुरत्या त्या देहाने घेतल्या होत्या त्या संकल्पना, तो पुन्हा दुसऱ्या देहात गेल्यानंतर तिथल्या जीवाच्या संकल्पना घेतो. असा हा नश्वर देह आहे. कारण कुठेतरी मनुष्य जेव्हा फक्त देह विषयामध्येच अजून आहे, की जो ज्याने अजून जाणलेला नाही परमतत्वाला आणि जो आत्म्याच्या साक्षात्कारापर्यंत आलेला नाहीये, तो या फक्त बद्ध जीवामध्येच अडकतो आणि मग कुठेतरी त्या फांद्यांवरून उड्या घेत राहतो. अशा प्रकारे हा देह, एका देहातून हा जीव दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. हरे कृष्ण माताजी. हा, हरे कृष्ण. अशा प्रकारे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेली कान, नेत्र, जिव्हा, नाक आणि स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिये प्राप्त करतो. अशा रीतीने तो एका विशिष्ट प्रकारच्या इंद्रिय विषय समूहाचा उपभोग घेतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, म्हणजे जेव्हा तो एका देहातून दुसऱ्या देहामध्ये जातो तेव्हा जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी जे केंद्रित झालेलं आहे, मग मनाशी जे इंद्रिय विषय केंद्रित झालेले आहेत, ज्या ज्ञानेंद्रियांचे विषय केंद्रित झालेले आहेत, की ज्याच्यामध्ये हे इंद्रिय विषय म्हणजे कुठले ज्ञानेंद्रिय, तर कान, नेत्र, जिव्हा, नाक आणि स्पर्श म्हणजे स्किन, त्वचा इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिय तो प्राप्त करतो. अशा रीतीने एका विशिष्ट प्रकारच्या इंद्रिय विषयांचा उपभोग घेतो. मग आपण म्हणतो ना की प्रत्येक जीवाला, मग हा मनुष्य वेगळा आहे प्राण्यांपासून, मग वाघाचं जे हिंस्त्र भावन संकल्पना आहेत, ज्या गायीच्या वेगळ्या संकल्पना आहेत, ज्या एका उंदराच्या वेगळ्या असतील, मांजरीच्या वेगळ्या असतील, कुत्र्याच्या वेगळ्या, अशा या 84 लक्ष योनींमधून त्या संकल्पनेतून तो वेगवेगळ्या इंद्रिय समूहांचा उपभोग घेत राहतो. या इंद्रिय विषयांच्या समूहांचा उपभोग घेत राहतो, कारण तो प्रत्येक देहाशी निगडीत असणारा वेगवेगळा इंद्रिय विषय समूह असतो. आणि म्हणूनच त्याच्याशी कुठेतरी तो निगडीत असतो आणि त्याच्याशी कुठेतरी तो केंद्रित झालेला असतो. उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणात्मितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषाः. हरे कृष्ण.
जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो तसेच प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारच्या देहाचा उपभोग घेतो हे मूर्ख लोक जाणू शकत नाहीत. परंतु ज्याला ज्ञान चक्षु आहे तर तो हे सर्व पाहू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्याला बघा की अशा प्रकारे जो मूर्ख असेल, जो अज्ञानामध्ये असेल आणि ज्याने या परम तत्वाला जाणलेलं नाहीये, तसेच प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारच्या देहाचा उपभोग घेतो आहे, कारण त्या कुठेतरी वासना आहेत, कुठेतरी इच्छा आहेत आणि त्या इंद्रिय विषयांशी त्या निगडीत आहेत. आणि म्हणूनच त्याने हे जाणलेलं नाहीये की आपण शरीर आहोत का आपण आत्मा आहोत. हे जर ज्यांनी ज्ञान घेतलेलं नाहीये, हेच कुठेतरी आता आपल्याला त्या वेदांत सूत्राकडे नेतंय. आणि म्हणून जो अजूनही त्या इंद्रिय विषय, अजूनही त्या शारीरिक विषयांशी निगडीत आहे, त्यांनी त्याचं ज्ञान मिळवलेलं नाहीये, तो अजूनही कुठेतरी अंधकारामध्ये आहे, कुठेतरी अज्ञानामध्ये आहे. आणि अशी व्यक्ती मग ते जाणू शकत नाही. आणि अशी एक मिनिट, सॉरी, एक मिनिट हा. स्क्रीन गेली का आपली? हा, स्क्रीन नाहीये माताजी. सॉरी, काय झालं, एक मिनिट. एक सेकंद द्या, मला काहीतरी कारण ते पॉवर पॉइंट मधलं गेलं कुठेतरी. एक सेकंद द्या मला. सॉरी हा. नेटला कळत नाही. हरे कृष्ण, एक मिनिट द्या मला सर. आता दिसतेय माताची स्क्रीन? हरे कृष्ण, स्क्रीन. हा, येस माताजी. येस, सॉरी हा. येस येस येस, सॉरी. तर जो आपल्या जीवाचा, आपण या स्लाइड वरतीच होतो माझ्या मते, तर कशा प्रकारे हे मूर्ख लोक, मग हे ज्ञान जाणणं आवश्यक आहे. हे ज्ञान ज्यांनी जाणलेलं नाहीये, कारण की ज्यांनी अजूनही जो मी शरीर आहे आणि फक्त त्या इंद्रिय विषयांमध्येच कुठेतरी निगडीत आहे, तो या देहाचा उपभोग घेत राहतोय, कुठेतरी त्या वासनांची त्या इंद्रिय विषयांमध्येच अडकलेला आहे. आणि कारण त्यांनी ते ज्ञान मिळवलं नाहीये, कुठेतरी अजूनही परम तत्वाची जाणीव झालेली नाहीये, कुठेही अजून आत्म साक्षात्कार की मी आत्मा आहे, शरीर नाही, या गोष्टीला कुठेतरी अजूनही जे ज्ञान मिळालेलं नाहीये. आणि म्हणूनच अशी व्यक्ती ही मूर्ख व्यक्तीच असेल की जे हे जाणू शकत नाही. परंतु ज्याला हे ज्ञान
ज्ञानचक्षु आहे तो हे सर्व पाहू शकतो आणि तो या प्राकृतिक जगताची बद्धता जाणू शकतो की कशा प्रकारे आपण बद्ध व्हायचं नाहीये, ह्याच्यातनं आपल्याला बाहेर पडायचंय आणि म्हणूनच तो हे सर्व पाहू शकतो. ज्याप्रमाणे आपण एखादी बंद झालेली कार बघा, एखादी अज्ञान व्यक्ती त्याची कशी काही माहिती नाहीये, काहीतरी तारे तोडत बसेल त्याच्याविषयी, पण तीच कार जेव्हा गॅरेजमध्ये घेऊन गेली जाते तेव्हा ज्या व्यक्तीला ज्याचं ज्ञान आहे तो निश्चितच ती कार दुरुस्त करू शकेल. आणि म्हणून ते ज्ञान महत्वाचं आहे. हे नॉलेज आपण जे म्हणतो आहे, जे प्रत्येक अध्यायामधून आपल्याला जाणलेलं आहे आपण, असा हा ज्ञान योग आपण जो बघतोय आणि असे हे ज्ञान योगाचे जे अध्याय आपल्याला प्रत्येक या 15व्या अध्यायातनं भगवंत जे ज्ञान देत आहेत, जे कालच्या अध्यायापैकी ज्ञान होतं, आपण ज्या त्रैगुणांचा प्रभाव बघितला, या बद्ध जीवाला कशा प्रकारे त्यांनी स्वतःला या बद्ध जीवाला बाहेर काढायचंय आणि आध्यात्मिक जगात उन्नती करायची आणि म्हणूनच त्यासाठी हे ज्ञान आवश्यक आहे. हरे कृष्ण माताजी. हा, हरे कृष्ण. प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात, परंतु ज्यांचे मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही ते प्रयत्न करूनही काय घडत आहे हे जाणू शकत नाहीत. अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे व अग्नीचेही तेज माझ्यापासूनच उत्सर्जित होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग असा हा प्रयत्न करणारे कोण हे दिसतायत चित्रामध्ये, तुम्हाला सांगू शकाल मला कोणी? चैतन्य महाप्रभू. अगदी बरोबर माताजी. तर असा हा दुर्लभ आत्मा जो आपण बघितला की प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात आणि हेच योगीजन की ज्यांना या आत्मसाक्षात्कारी प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू तर कृष्णाचा अंश होते, कृष्णाचाच अवतार होते आणि ज्यांचं मन, परंतु जे आजूबाजूचे की जे हे ज्ञान घेऊ इच्छितात आहे त्यांचं मन अविकसित आहे, ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही, ते प्रयत्न करूनही काय घडतंय ते जाणू नाही शकत, कारण त्या तत्वाला त्यांना जाणायचंय, त्या ज्ञान त्यांना घ्यायचंय आणि त्यांचं मन अजूनही अविकसित आहे, कुठेतरी इंद्रिय विषयांमध्ये अडकलेलं आहे आणि म्हणूनच त्यांना प्रयत्न करूनही मग त्या प्रकारे ते ज्ञान घेणं आवश्यक आहे. एका उत्तम गुरु, जे मी म्हटलं की गुरु, साधू आणि शास्त्र, आणि याच वेदांत सूत्रांना आपण जाणणार आहोत की कशा प्रकारे वेदांचा अभ्यास करून आणि या भगवंतांना जाणणं म्हणजे वेदांना जाणणं. वेदांचा अभ्यास केलाय पण जर भगवंतांना जाणलं नाही तर वेदांचा अभ्यास काय, वेदांचा अंत, वेदांत हा भगवंत जो परिपूर्ण आहे, जे आपण ईशोपनिषदामध्ये खूप सुंदर असं ते पूर्णम इदम, खूप सुंदर श्लोक आहे की पूर्णत्व, ज्यांनी पूर्णत्व प्राप्त केलेलं आहे असा हा असं हे परमात्म्याचं स्वरूप आणि हे जाणणं किती आवश्यक आहे. आणि अशा प्रकारे ज्या महात्म्यांनी हे जाणलेलं आहे ते त्याचं ज्ञान देऊ शकतात, हे आध्यात्मिक गुरु हे जाणू शकतात. अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज हे भगवंतांपासून ऊर्जित होत आहे, चंद्राचं अग्नीचं तेजही भगवंतांपासून ऊर्जित होतो आहे. ज्या विभूतींमध्ये आपण बघितलं की ग्रहांमध्ये उच्च की कशा प्रकारे भगवंत कशा कशामध्ये अभिव्यक्ती, सूचक अभिव्यक्ती म्हणून आहेत, त्याच्यामध्ये आपण भगवंतांना बघितलेलं आहे. त्या विभूतींमधनं आपण जाणलेलं आहे की कशामध्ये भगवंत आहेत. ज्या चंद्राच्या, ज्या वनस्पतींचा रस हा भगवंत चंद्रापासून आहे, त्या चंद्रामध्ये भगवंत आहेत, हे बघा आपण जाणतोय. एक मिनिट माताजी. हा बोला. हा, मी म्हणू का तो मंत्र ओम पूर्णमदा? हा तुम्ही हो, तुम्हाला येतो का पूर्ण? नक्कीच मी म्हणणार हा, होते. येस येस म्हणा ना. हा. ओम पूर्णमदाः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. हरे कृष्ण. खूप सुंदर. हा उपनिषदामधला, ईशोपनिषदामधला पहिला श्लोक आहे आणि खूप सुंदर आहे, जो प्रत्येकाने निश्चित स्मरण, अजून तुम्हाला त्या टप्प्यात जायचं आहे, पण या पूर्णत्वाला, ज्यांनी या पूर्णत्वाला जाणलेलं आहे, ज्या ऍब्सोल्यूट ट्रूथ, या परम सत्याला जो जाणतो आहे, हे परिपूर्ण असं जे आहे, हा खूप सुंदर असा त्याच्यामध्ये श्लोक आहे, ज्याची सुरुवात त्यांनी झालेली आहे. गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा उष्णामि चौषधिः सर्वाः सोमो भूत्वा रसात्मकः. हरे कृष्ण माताजी. हा, हरे कृष्ण. एक मिनिट माताजी, मी फोनवरती लॉग इन केलंय आणि कोणीतरी हँड रेज केलाय, मी डाऊन करते, मला दिसत नाहीये. एक मिनिट. हो हो, बरं बरं. कोणी हँड रेज केला आहे बघूया. वर्षदा मांडली. त्यांना वाचायचं आहे का काही सांगायचंय?
नाही, नंतर आपण त्यांचे क्वेश्चन्स घेऊ, पण आता मला दिसत नाही. हो, तुम्हाला दिसतीये का स्क्रीन आता? आता दिसतीये. हा. हा. हरे कृष्ण. मी प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेत स्थिर राहतात. मी चंद्र होऊन सर्व वनस्पतींना जीवन रसांचा पुरवठा करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वर्षदा माताजी, हरे कृष्ण तुम्हाला वाचायचं असेल, मी सगळ्यांना संधी देईन. काल मला सगळ्यांनी खूप सुंदर, म्हणून माताजी कदाचित त्या हात वर करत असतील, तर मी अच्छा, निश्चित अच्छा. उद्या परत तुम्हाला संधी आपण देऊया. आपण त्यांना सगळ्यांना पण उद्यापासून देऊ. Yes, माताजी. आता 2-3 येस, नक्की नक्की. हरे कृष्ण. तर प्रत्येक ग्रहलोकामध्ये जिथे भगवंतांचं वास्तव्य आहे, भगवंत म्हणतात की या ग्रहलोक, मग एखादी तुम्ही बघा की हे ग्रह इतके जड ग्रह, की कशा प्रकारे या जड प्रकृतीमध्ये हे कशा प्रकारे अवकाशामध्ये आहेत. कारण की जे जड असून सुद्धा, मग एखादी कलिंगड जसं आपण म्हटलं की घेतलं आणि खाली टाकलं तर ते असं तरंगेल का हो? कारण नाही, कुठेतरी ते तत्व आहे. आणि भगवंत प्रत्येक ग्रहलोकामध्ये प्रवेश करतायत आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेमध्ये स्थिर राहत आहेत. हे ग्रह आपल्या कक्षेमध्ये स्थिर राहत आहेत. मी चंद्र होऊन या वनस्पतींना कुठेतरी जीवन रसाचा, आणि म्हणूनच जे काही वनस्पतींच्या चवी आपल्याला आणि त्यांचे जे गुणात्मक रस आहेत ते माझ्यापासून आहेत. मी चंद्र होऊन सर्व वनस्पतींना त्यांचा रसांचा पुरवठा करतो आहे. कसं आपण बघितलं की बघा, आधी देवतांचा म्हणजे देवी देवतांचा अंश भगवंतांमध्ये आहे, जे चंद्र सूर्य भगवंतांपासून आहेत. आणि कशा प्रकारे ज्या अभिव्यक्तीतून आपण बघितले की भगवंत ह्या गोष्टी सगळ्या पुरवतायत, कुठेतरी आधार आहेत, कुठेतरी आश्रय देत आहेत, कुठेतरी या वस्तूंचा पुरवठा हा भगवंतांपासून होतोय, हे जाणण्याचा प्रयत्न करा. हरे कृष्ण. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रिताः प्राणापान समायुक्तः पंचाम्यन्नं चतुर्विधम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व प्राणी मात्रांच्या देहामधील जठराग्नी मी आहे आणि 4 प्रकारच्या अन्नाचे पचन करण्याकरता आम्ही प्राण आणि अपान वायूशी संयोग साधतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या 10व्या अध्यायामध्ये आपण विभूती बघितल्या आणि ज्या प्रकारे आपण 13व्या अध्यायामध्ये सुद्धा कशा प्रकारे आपण क्षेत्रज्ञाला जाणताना ते कोश बघितलेत, ज्या अन्नमय कोशामध्ये, प्राणमय कोशामध्ये, की कशा प्रकारे या श्वसनाला सुद्धा रेग्युलेट केलं जातं आणि कशा प्रकारे या पचन शक्ती बघा की जठराग्नीला भगवंत, की ज्याच्यामध्ये ज्या पाण्याच्या रसामध्ये भगवंत आहेत, मग या सगळ्या लाळ ग्रंथींमध्ये आणि या पचन ग्रंथींमध्ये की जिथे भगवंत अग्नीचा आणि म्हणूनच अन्नाचे पचन करण्याकरता प्राण आणि अपान वायूशी संलग्न राखला जातो आणि कुठेतरी संलग्नता राखली जाते, संयोग साधला जातो आणि त्या जठराग्नीमध्ये भगवंत आहे. म्हणून कुठेतरी बघा अपचन होतं, ऍसिडिटी होते, मग कुठेतरी तो जठराग्नी हल्लेला असतो आणि कुठेतरी त्याचं पाचकत्व आणि कुठेतरी त्याचं सगळं फंक्शनिंग इकडे तिकडे झालेलं असतं. आणि म्हणूनच ते योग्य दिशेने, म्हणून बघा सात्विकता, की जे आपण पुढच्याही अध्यायात बघणार आहोत की कशा प्रकारे मग देवासुर विभाग योग आणि श्रद्धात्रयमध्ये पण बघणार आहोत की कुठल्या प्रकारचं अन्न ग्रहण केल्याने ही सात्विकता ही राखली जाते आणि कशा प्रकारे मग प्राण अपान वायूंशी संयोग साधून ही जी कुठेतरी त्या देहाला व्यवस्थितपणे त्याची पचन क्रिया राखली जाते, हे आपण जाणून घ्यायचे. आणि म्हणूनच या पचनाग्नीमध्ये, या जठराग्नीमध्ये मी आहे. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमं पोहनं च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदांत कृद्वे विदेव चाहम्. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निसंदेह मी वेदांताचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. स्क्रीन व्यवस्थित दिसतीये ना चित्र? येस माताजी. हा, सॉरी मगाशी तेच, कारण मला त्या व्हॉट्सअपच्या याच्यात माझं नव्हतं ते अकाउंट, पण ते कुठेतरी मला शोधायला लागली स्क्रीन. तर अशा प्रकारे प्रत्येक, जसं जठराग्नीमध्ये भगवंत आहे तसं भगवंत प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहे. जे आपण जाणलंय की परमात्मा जो ब्राह्मण, जो क्षत्रिय एक उच्च ब्राह्मण हे जाणतो की प्रत्येक जीवामध्ये परमात्मा आहे आणि म्हणूनच भगवंतांपासूनच या स्मृती, ज्ञान, विस्मृती, आणि म्हणून तर आपण हे ज्ञान घेऊ शकतोय हो.
म्हणूनच हे ज्ञान जाणू शकतोय, हे कुठेतरी आपण का जाणू शकतोय? कारण कुठेतरी आपल्याला ती स्मरण शक्ती दिली आहे, कुठेतरी ते ज्ञान जाणण्याची आकलन शक्ती आहे, त्या स्मृती आहेत, या सर्वांमध्ये भगवंतांचा अंश आहे. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मी आहे आणि म्हणूनच या वेदांचा अभ्यास आपण करण्याची तितकी आकलन शक्ती आहे. निस्संदेह मी वेदांचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. की जो वेदांचा ज्ञाता म्हणजे जो वेदांना जाणतो तोही एक जाणकार तो आहे. हा प्रत्येक हृदयामध्ये वसलेला आहे आणि म्हणूनच हे ज्ञान आत्मसात करण्याची तितकी गहन शक्ती आपल्यामध्ये आहे आणि म्हणूनच भगवंतांनी हे ज्ञान दिलंय हो आपल्याला. भगवद्गीतेचं हे ज्ञान भगवंतांनी का दिलंय? कारण तितकं परमात्म्याचा स्वभाव आहे. तुम्ही त्या परमात्म्याचा स्वभाव प्राप्त करू शकता केव्हा? पण तितकी पात्रता तुम्ही स्वतःमध्ये आणली पाहिजे. तितका तो मूळ अध्यात्म स्वभावाला कुठेतरी जाणलं पाहिजे आणि म्हणूनच भगवंत म्हणताय तरच तू हे प्राप्त करू शकतो. या वेदांत सूत्राला आपल्याला जाणायचं होता. आणि मग कुठेतरी या सुंदर खूप टर्म्स आहेत की हरे कृष्ण माताजी वाचाल. हा, हरे कृष्ण. नेक्स्ट स्लाइड ना. हा, च्युत क्षर आणि अच्युत अक्षर असे जीवांचे दोन वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीव च्युत आहेत आणि आध्यात्मिक जगतातील प्रत्येक जीवाला अच्युत असे म्हटले जाते. या दोहों व्यतिरिक्त एक परम पुरुष परमात्मा आहेत जे स्वतः अव्ययी भगवंत आहेत आणि तेच त्रिलोकांमध्ये प्रवेश करून त्यांचे पालन पोषण करीत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. कशा प्रकारे बघा तर या जगतामध्ये असे जीवांचे दोन वर्ग आहेत जे च्युत आणि अच्युत. म्हणजे बघा की फॉलिएबल आणि इनफॉलिएबल. की च्युत म्हणजे कोण? की जो या भौतिक जगतामध्ये आहे आणि जो कुठेतरी पुन्हा पतन होऊ शकतं त्याचं, कारण तो कुठेतरी या भौतिक जगतामध्ये च्युत आहे, भौतिक जगतामध्ये बद्ध आहे. तो कुठेतरी क्षर आहे. क्षर आणि अक्षर म्हणजे कुठेतरी तो या गोष्टींचं त्याला ज्ञान घ्यायचं आहे. कुठेतरी त्याला फक्त भौतिक जगाशीच तो निगडीत आहे असा तो क्षर आणि अक्षर की जो आध्यात्मिक जगाला जाणतो. मग ज्या आध्यात्मिक जगाला इथे आपण बघतोय बघा की ज्या भगवंताला मग त्याच्याही पलीकडे जाऊन जे आपल्याला बघायचंय की क्षर आणि अक्षर हे भगवंतांपासूनच आहेत. असे हे दोन जीवांचे वर्ग आहेत. ज्या भौतिक जगामध्ये क्षर हा वर्ग आहे आणि ज्या आध्यात्मिक जगामध्ये अक्षर की ज्याने या तत्वाला जाणलेलं आहे. भौतिक जगतामध्ये सर्व जीव हे च्युत असतात म्हणजे ते क्षर असतात आणि आध्यात्मिक जगतातील सर्व जीव हे अच्युत असतात की जे अक्षर असतात की ज्यांनी याचं ज्ञान घेतलेलं आहे, ज्या परम तत्वाला जाणलंय. या दोहों व्यतिरिक्त याच्या पलीकडे जाऊन जी शक्ती आहे त्या पलीकडे क्षर आणि अक्षर, च्युत आणि अच्युत याच्याही पलीकडे जे काही अव्ययी आहे ते भगवंत आहेत आणि म्हणूनच ती भगवंतांची शक्ती आहे. जसं आपण परा आणि अपरा याच्या शक्तीच्या पलीकडेही जे धाम आहे त्याचा कुठेही प्रलय होत नाही हो. कुठल्याही गोष्टीचं काही झालं तरी त्याचा कुठेही प्रलय होत नाही. नाशिवंत ते अविनाशी आहे आणि म्हणूनच हे परमपुरुष परमात्मा आहेत. कुठेतरी क्षर अक्षर या शक्तीच्या या जीवांच्या पलीकडे सुद्धा हे भगवंत आहेत. तेच त्रिलोकामध्ये प्रवेश करून त्यांचं पालन पोषण करीत आहेत आणि जे सगळ्याचे आधार आहेत तेच भगवंत आहेत. यत्माक्षरम अतीतोक्षम यत्माक्षरम अतीतोहम अक्षरादपि चोत्तमाः अतोऽस्मि लोके वेदे च प्रतितः पुरुषोत्तमः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी च्युत आणि अच्युत यांच्याही अतीत, दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे माताजींनी जो श्लोक बघितला की पूर्णमिदम जे पूर्ण तत्व आहे आणि हे सर्वश्रेष्ठ असं परम सत्य की ज्या च्युत आणि अच्युत, क्षर आणि अक्षर याच्या अतीत आहे, याच्या अतीत जाऊन जे दिव्य आणि सर्वश्रेष्ठ आहे, जो पुरुषांमध्ये उत्तम, ज्या पुरुषाला जो भोगता आहे या जगतामध्ये आणि या वेदांमध्ये तो पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. आणि म्हणून या भौतिक आणि आध्यात्मिक जगाच्या सुद्धा पलीकडे जाऊन या जीवाच्या अतीत असं हे दिव्य आणि श्रेष्ठत्व असलेले हे
पुरुषोत्तम भगवान आहेत, ज्यांना अर्जुनाने कधीच जाणलंय. जसं जसं आपण म्हटलं 10व्या अध्यायामध्येच कुठेतरी भगवंतांना पुरुषोत्तम म्हणून स्वीकार केलेला आहे अर्जुनाने. पण हे सगळं का आहे हो? ही सगळी योजना भगवंतांची आहे, कारण कुठेतरी हे जाणायचंय आपल्याला. कुठेतरी या भगवंतांना अजून या ज्ञानाने जाणून घ्यायचंय. आणि म्हणूनच हा जो परमात्म्याचा अंश आपण आहोत आणि या परमात्म्याच्या स्वभावाला कुठेतरी प्राप्त करण्यासाठी ही धडपड आहे. आणि ती धडपड का असावी? कारण कुठेतरी त्या आध्यात्मिक मार्गावरती ती उन्नती आहे आणि या पुरुषोत्तमाला अशा प्रकारे हे जाणायचं आहे. मग भगवंत, मग देव सुद्धा याच्यापासून वेगळे, जे आपण म्हणतो की देव याच्यासाठी खूप पात्र आहेत, कारण ते तयार आहेत. त्यांची आध्यात्मिक प्रवृत्ती, हे आपण जे डेमिगॉड्स म्हणून प्रभुपादांनी त्यांना शब्द वापरलेला आहे, की जे ब्रह्मा शिव हे या सगळ्याच्या पलीकडे, म्हणजे कुठेतरी या च्युत अच्युत यांची आध्यात्मिक जी शक्ती आहे ती कुठेतरी खूप जागृत आहे आणि कुठेतरी ते मनुष्यापेक्षा खूप श्रेष्ठत्व आहे. त्यांचं देवत्व इतकं श्रेष्ठ आहे की ते कुठेतरी भगवंताला जाणू शकतात. आणि ती त्यांची धडपड आहे की भगवंताला जाणण्याचा त्यांचा सुद्धा हा कुठेतरी अट्टहास असतो आणि ते स्वतः पुढे आहेत, कारण ते आध्यात्मिक दृष्ट्या पूर्णपणे तयार आहेत. पूर्णपणे त्यांची तितकी पात्रता आहे आणि ते देवाधिदेव सगळे भगवंतांमध्येच वसलेले आहेत. अशा या भगवंतांना सर्व देव सुद्धा जाणण्याचा प्रयत्न करतायत, जे निश्चितच ते करू शकतात. ज्या शिवांनी, ज्या ब्रह्मांनी या जगताची उत्पत्ती केलेली आहे, या ब्रह्मांनी सुद्धा भगवंतांची प्रार्थना केलेली आहे. वेळोवेळी संकट काळी कुठलीही जबाबदारी, जी या ब्रह्मसृष्टी, आपण पुढे जाऊन 17व्या अध्यायात खूप सुंदर आहे, 18व्या अध्यायामध्ये सुद्धा आहे की ओम तत्सत, कशा प्रकारे ब्रह्मांनी ही प्रार्थना केली आहे भगवंतांची आणि भगवंतांची आराधना केली आहे. ज्या शिवानी भगवंतांची स्तुती, भागवतांचं वर्णन हे पार्वतीला ऐकवलेलं आहे, अशा या भगवंतांचं देवादिदेवांनी सुद्धा स्तुती आणि वर्णन केलेलं आहे. आणि ते कुठेतरी या मार्गावरती कुठेतरी खूप पुढे आहेत हे देवादिदेव. यो मामेव सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्व विभजति मां सर्वभावेन भारत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मला संशयरहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो तो सर्वज्ञ होय. म्हणून हे भारता, तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मला संशय रहित, बघा प्रत्येक वेळी जिथे जिथे शंकरांचं उदाहरण दिलंय, जिथे ब्रह्मांचं उदाहरण दिलंय, जे भगवंताला जाणण्याचा प्रयत्न करतायत आणि जे भगवंतांची स्तुतीमध्ये लीन आहेत, जे मी तुम्हाला परवा सुद्धा चित्रकेतू राजाची गोष्ट सांगितली की ज्याने पार्वती मातेचा, सती मातेचा शाप सुद्धा आनंदाने स्वीकारलेला आहे, कारण कुठेतरी त्या गुणातीत आहे हो, कुठेतरी त्या शुद्ध भक्तीमध्ये आहे. आणि म्हणूनच त्या भक्तीमध्ये इतकी सुंदर अशी स्तुती ऐकण्यामध्ये ते आहेत, कुठेही शारीरिक विषयामध्ये अडकलेले नाही आहेत, ते कुठेतरी त्याच्याही पलीकडे आहेत की आपण शरीर नाही आत्मा आहोत, या एका संकल्पनेला त्यांनी मान्य केलेले, त्या आत्म साक्षात्कारी भावनेमध्ये. आणि म्हणूनच जो मला संशय रहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतोय तो सर्वज्ञ आहे आणि त्याला ज्ञान आहे, त्याला या वेदांचं ज्ञान आहे. हे भरता, तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होऊ शकतो. हरे कृष्ण माताजी. शेवटचा श्लोक आहे. हा, स्लाइड आली नाही. हा, आता आले. हा, येस. हरे कृष्ण. हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्रांचा परम गुह्य गाभा आहे आणि तो आता मी तुला प्रकट केला आहे. जो कोणी हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्याच्या प्रयत्नांद्वारे सिद्ध होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तर हे निष्पाप अर्जुना, या वैदिक शास्त्रांचा, या वेदांचा अंत भगवंत आहेत हो. या परम गुह्याचा, अशा या ज्ञानाचा आम्ही तुला गाभा दिलेला आहे. कुठेतरी त्याला बघा, कुठेतरी हे गुह्य ज्ञान आहे आणि कुठेतरी हा जो जाणण्याचा, या परमात्म्याला जाणण्याचा, की आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे आणि या परमात्म्याला जाणायचं आहे, त्या आत्म साक्षात्कारी भावनेला कुठेतरी जाणण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि म्हणूनच या वैदिक शास्त्रांचा हा परम गुह्य गाभा आहे. हे ज्ञान म्हणजे हे अत्यंत गुपित असं ज्ञान आहे, मी जे तुला प्रकट केलंय. जो कोणी हे
जाणे तो बुद्धिमान होतो आणि त्यांच्या प्रयत्नांद्वारे सिद्ध होऊ शकतो. असं हे ज्ञान जो कोणी जाणू शकतो तो निश्चितच सिद्धतेकडे, म्हणून आपण जे व्यासदेवांचं बघितलं की कुठेतरी हे गुपित ज्ञान कुठेतरी वेदांतांमध्ये लिहून ठेवलेलं आहे. संपूर्ण भागवतम बघा, पुढे जाऊन तुम्ही बघाल ईशोपनिषदामध्ये खूप सुंदर माहिती दिलेली आहे याची, की कशा प्रकारे वेदव्यासांनी या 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 संपूर्ण भागवताला लिहून ठेवले. कुठेतरी त्या परम सत्याला जाणलं तेव्हा कुठेतरी त्यांना, ज्यांनी ते ज्ञान नारदांकडून गेलं, त्यांचे वेदव्यासांचे ऋषी, त्यांचे गुरु कोण होते, तर व्यासांचे गुरु हे नारद होते. नारदांकडून ते सगळं ज्ञान घेतलेलं आहे आणि कशा प्रकारे या वंश परंपरेतून हे गुह्य ज्ञान हे गुपित आहे. हो, गुपित म्हणायला आहे पण ते सर्व गाभा त्याचं उघडलेलं आहे. आणि म्हणूनच या खजिन्याला उघडून भगवंत म्हणतात की हे ज्ञान तुमच्यासाठी आहे. हा ज्ञानाचा उपदेश आहे आणि तोच त्यांनी अर्जुनाला प्रकट केलाय. जो कोणी जाणू शकेल, या गुपित ज्ञानाला जाणू शकेल, या ज्ञानाच्या गाभ्याला जाणू शकेल, तो निश्चितच आपल्या प्रयत्नांद्वारे सिद्ध होऊ शकतो. हरे कृष्ण. असा हा सुंदर असा पुरुषोत्तम योग आहे. काही अडथळे आलेत, आय एम सॉरी, तुम्हाला थोडंसं हे झालं, पण आज आपण अध्याय अगदी बरोबर 12ला संपवतोय, अजून 11:58 झाले. असा सुंदर छोटा पण खूप सुरेख आणि महत्वाचा अध्याय आहे. कुणालाही काही प्रश्न असतील तर निश्चित, वेळ आहे आपल्याकडे आज भरपूर, कुणाला काही प्रश्न असतील तर निश्चित विचारा. माताजी मराठी ट्रान्सलेशन पीडीएफ पाठवू शकाल का तुम्ही? कशाचं माताजी? ते 15 अध्यायाचं काल तुम्ही पाठवलं ते इंग्लिशचं होतं मला वाटतं. कसं आहे माहितीये माताजी, मी तुम्हाला एक सांगते, कसं आहे की हे जे श्लोक आहेत मी प्रयत्न करीन, पण मी श्लोकांसाठी पाठवते माताजी. मी लिहिते सुद्धा तिथे की बघा फक्त संस्कृत मध्ये जे श्लोक आहेत ना, मग त्याचा मराठी अर्थ नाही, त्याच्यासाठी मी तुम्हाला भगवद्गीता मराठी पीडीएफ शेअर केलंय माताजी. आलं लक्षात? पण काल मला वाटतं तुम्ही इंग्लिशचं पाठवलंय ना? हा, मग हिंदी किंवा इंग्लिश मध्ये ते आहे, पण त्याचे जे श्लोक आहेत ते संस्कृत आहेत. तुम्ही आता मी हा जेव्हा श्लोक म्हणते तो श्लोक, मूळ श्लोक त्याच्यामध्ये संस्कृत मध्येच आहे माताजी, फक्त त्याचा अनुवाद नाहीये. आणि म्हणून अनुवादासाठी तुम्ही पीडीएफ शेअर करू शकता, पीडीएफ रेफर करू शकता. जे मी भगवद्गीतेचं पाठवलंय ना सगळ्यांना, ते पुन्हा एकदा शेअर करीन मी, मराठी पीडीएफ. अच्छा, ठीक आहे. तर मी ते पुन्हा एकदा शेअर करीन माताजी. त्याच्यामध्ये तुम्ही निश्चितपणे मराठी श्लोक, मराठीमध्ये त्याचा अनुवाद जाणू शकता. बोला स्वाती माताजी. हो हो हो, मी तुम्हाला मराठी पीडीएफ शेअर करते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण स्वाती माताजी, बोला. माझा एक प्रश्न आहे. आपण गीतेत प्रत्येक ठिकाणी सांगितलेले आहे की भौतिक सुखापासून तुम्ही दूर व्हा किंवा मोहापासून दूर व्हा, हे सगळ्याचे प्रश्न आहे. परंतु आपण व्यक्तीपासून, एखाद्या व्यक्तीमध्ये खूप गुंतलो असतो, म्हणजे कोणी आई वडील म्हणा, बहीण भाऊ किंवा नवरा बायको, तर हे जर एखादं आपल्या जवळचं कोणी गेलं तर त्याचं खूप दुःख होतं. तर त्याच्यापासून दूर जाण्यासाठी असं कुठलं गीतेत वगैरे सांगितलंय का की त्या मृत्यूचं दुःख नाही वाटलं पाहिजे? बघा, मी तुम्हाला आठवत असेल तर हे दुसऱ्या अध्यायामध्येच आपल्याला दिलंय. मग तिथे ती गोष्ट मी तुम्हाला सांगितली नाही, त्या राजाची गोष्ट मी तुम्हाला सांगता सांगता राहिले. पण याच नारदांनी जे ज्ञान दिलेलं आहे की कुठेतरी शरीर नाही आत्मा आहे हा. मग बघा माताजी, कसं असतं की जेव्हा हे शरीर जीर्ण होतं, एखादी वयोवृद्ध व्यक्ती जाते बघा, तेव्हा तेव्हा त्याचं होणारं दुःख निश्चित असतं, पण त्या देहाने सगळं अनुभवलेलं असतं आणि त्या देह कुठेतरी जीर्ण झालेला असतो. या जन्म मृत्यू जरा व्याधी याच्यातनं हा भौतिक जीव चाललाय माताजी, बरोबर? पण तरुण गेला तर तरीही कुठेतरी ह्या भावना, आणि म्हणूनच कुठेतरी अटॅच आहे कुठेतरी ह्या भौतिक जीवा, आपण या भौतिक जगात आहोत, त्याच्यामुळे कुठेतरी या बंधनामध्ये, या भावनांमध्ये आपण जखडलेलो आहोत. म्हणून तुम्हाला मी हरिदास श्रीवास ठाकूरांची गोष्ट सांगितली की इतक्या शुद्ध भक्ताची ही भावना वेगळीच असू शकते, जो म्हणतोय की भक्त तिथे भगवंत आहेत, जो आपल्या मुलाचा मृत्यू झालेला आहे दुसऱ्या रूम मध्ये, दुसऱ्या खोलीमध्ये, तिथे त्यांच्या पत्नीला सांगते तू रडू नको, कारण हे शरीर होतं, ते शरीर तर जायचंच होतं, तो आत्मा सच्चित आनंद आहे, तो आत्मा निरंतर आहे, त्यामुळे आत्म्याचा मृत्यू झाला नाही, जे आपण या दुसऱ्या अध्यायामध्ये जाणलं माताजी. आणि म्हणूनच कुठेतरी या भावनेलाच दृढ करायचंय, कारण हे खूप कठीण आहे माताजी, या भौतिक जगामध्ये खूप कठीण आहे. आणि म्हणूनच कुठेतरी मनुष्य हा कुठेतरी फक्त इंद्रिय विषयांशी आणि त्या शरीराशीच निगडीत आहे, कारण मी अजूनही शरीर आहे याच भावनेशी तो जखडलेला आहे. खूप आपण सगळे खूप अजून खालच्या ह्याच्यावर आहोत माताजी, म्हणजे खूप सुरुवातीच्या ह्याच्यावर आहोत त्या प्रवासामध्ये. आणि तो फक्त एखादी शुद्ध हे जाणू शकतो आणि हे ज्ञान घेतल्यानंतर. पण तुम्ही म्हणताय त्याची तीव्रता, बरोबर,
त्याची जी तीव्रता, त्याच्या ज्या हम्म. भावना तुम्ही म्हणताय खूप कठीण आहे माताजी. म्हणजे म्हणजे हे होणारं कारण किती. पण मला बोला. मला एक थोडस म्हणजे असं अनुभवावरून वगैरे थोडस मनात आलेलं सांगते मी. बोला. एखादी व्यक्तीवर आपण प्रेम केलं ना, तर त्या व्यक्तीने जेवढा आपला राग केला तेवढं आपलं दुःख कमी होईल असं मला वाटतं. म्हणजे आपण केलं जा प्रेम, म्हणून मग आपण जर कोणी आपल्यावर दुःखी होत असेल, कोणी रागवत बोलत असेल, तर ते काही हरकत नाही. असे परमेश्वराने एक दिला असेल संकेत, की रागू दे तुझ्यावर, जो कोण रागवायचं ते काय रागवायचं ते रागू दे. म्हणजे तो गेल्यानंतर आपल्याला दुःख होणार नाही, असं एक माझ्या मनात आलं. कदाचित ते चुकीचंही असेल, म्हणून मग आपण कुणाला जास्त रागवूच नाही. जेवढे रागवतील म्हणजे रुसणं, रागवणं, बोलणं, काय काय बोलतात असं, तर ते आपल्याला बोललं तितकं आपण वाईट वाटून घेऊ नये. म्हणजे मग आपण त्याच्यातून थोडं थोडं मुक्त होतो. एखादी व्यक्ती आपल्याला रागवल्यावर आपण थोडंसं राग करतो ना, प्रत्युत्तर देतो ना, तर ते जर नाही दिलं, ते आपल्याच जवळ ठेवलं, तर कालांतराने आपल्याला जर आपण आपलं कर्तव्य पार पाडून जर ती व्यक्ती सतत रागवत असेल, तर त्याचं दुःख होणार नाही, असं एक मला वाटतं. ते बरोबर आहे का चूक आहे? बघा माताजी, हा पुन्हा एक स्वभाव, मग ही भावना आहे. तुम्ही जे म्हणताय ना, तर ती एक गोष्ट, मग जसं तुम्ही स्वतःचं सामर्थ्य वाढवताय, निश्चितच ही गोष्ट खूप चांगली आहे, की हा जो हेट्रेड आहे, मनातला द्वेष आहे, म्हणून तर भगवंत सांगतायत, की मत्सर द्वेष हा कुणाचाच धरू नये. कोणी, हे बघा, जो तो व्यक्ती, आपल्या हातात आपली गोष्ट आहे, पण इतरांचा कंट्रोल तुमच्या हातात नाही माताजी. तुम्ही तुमचं कर्म करू शकता, पण इतर काय कर्म करेल हे तुम्ही सांगू शकत नाही. ते त्याच व्यक्तीच्या हातात आहे. परंतु निश्चित तुम्ही तुमच्या भावनांना, तुम्ही तुमच्या स्वभावाला एका चांगल्या प्रकारे मोल्ड करू शकता. आणि ते कशाने माताजी? आणि म्हणूनच या गोष्टीला तुम्ही ते करताय. तुमच्या भावना योग्य आहेत. तुम्ही तुमच्या याने, कारण कुठेतरी तुम्ही त्या भावनेकडे जाताय की जी तुम्हाला सद्भावनेकडे नेते. कुठेतरी त्या सद्भावना आहेत. तुम्ही त्या मनुष्याचा द्वेष करत नाही. तुम्ही स्वतःही म्हणताय की जाऊ दे, त्याला जे बोलायचे ते बोलू दे. इथे तुम्ही तुमच्या भावना बघताय. आणि म्हणून हे कुठेतरी सामर्थ्य, आपल्या मनाचं सामर्थ्य वाढवणं, आपल्या बुद्धीला चांगलं सत्सत विवेक मार्गावरती ठेवणं, हे आपल्या हातात आहे. आणि म्हणूनच नामस्मरण माताजी, कुठेतरी जे आता हे सांगितलंय, कालच्या अध्यायात पण आपण बघितलं की ही सात्विकता, राजसिकता आणि मानसिकता, आपण सगळे या राजसिकतेमध्ये आहोत माताजी. मनुष्य या भौतिक जगामध्ये सगळ्या चढाओढीमध्ये आहे कुठेतरी, आणि कुठेतरी स्वतःला खूप गुंतवलेलं आहे. मग या गोष्टीला आपण खूप योग्य वेळेला आपण स्वतःला सद्भाग्य समजावं, की आपण या आध्यात्मिक मार्गाला, आपण कुठेतरी या इस्कॉनच्या मार्गाला अवलंबलंय, आपण कुठेतरी कृष्णाला जाणतोय, आपण या नामस्मरणाच्या कुठेतरी प्रवासामध्ये आलेलो आहे. म्हणून मी सांगू शकेन तुम्हाला की तुम्ही नामस्मरण, मग सामर्थ्य जे तुम्ही म्हणताय ना, तर तुमचं मनस सामर्थ्य, आणि जी गोष्ट तुमच्या मनाला शांती देते, तुमच्या मनाला योग्य वाटते, निश्चितच तुम्हाला ती ग्राह्य धरायला पाहिजे माताजी. पण त्यासाठी तुमचं सामर्थ्य, मग तुमचं मन तुम्हाला चांगल्या मार्गावरती ठेवतंय की नाही, तुम्हाला योग्य आणि अयोग्य हे कळण्यासाठी निश्चित तुमचं सामर्थ्य तुम्ही वाढवलं पाहिजे. आणि हे नामस्मरणानेच वाढेल. जितकं तुम्ही चॅन्टिंग कराल तितकं, बघा, ही प्रत्येकाची प्रती आहे माताजी, हा प्रत्येकाचा अनुभव आहे. निश्चितपणे तुमच्या भावनांमध्ये बदल होईल, तुमच्या मनात परिवर्तन होऊ शकेल. हे मी स्वतःच्या अनुभवावरून सांगते माताजी. कितीतरी अशा गोष्टी आहेत, जशा तुम्ही म्हणता ना, की आपण सोडून देतो, अरे काय क्षुल्लक गोष्टींमध्ये अडकले. मग हे कधी येऊ शकतं? हे तुम्ही तुमच्या मनाचं सामर्थ्य जेव्हा वाढवता, तेव्हाच हे शक्य आहे माताजी. आणि म्हणून त्यासाठी मग ते नामस्मरण, मग निश्चितच हा एक उत्तम जो चैतन्य महाप्रभूंनी या पृथ्वी तलावर आणलाय, जो ज्या पंचतत्वानंतर आपण प्रत्येक जणी अगदी 1, 2, 3, 4 असं वाढवत निश्चित या जपाला, नामस्मरणाला वाढवण्याचा प्रयत्न करावा. अच्छा, हरे कृष्ण, धन्यवाद, छान वाटलं.